मनीष साहब आपण केलेले आहे की मोठे स्तरी जे आहे ते मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याच्यामुळे वाळू जे नैसर्गिक शासनाचा महसूल जो आहे तो बुडतोय, काय नक्की आपण आरोप केलेले काय सांगायचं? आजच्या नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये ग्रामीण भागातील रस्त्यांची ना जी ही म्हणतो नादुरुस्ती झालेली आहे किंवा विल्हेवाट लागली म्हणजे तरी चालेल, कारण काय झालं की रस्ते ग्रामीणचे हे 15 मिनिस्टरांच्या गणेशवरती बनवलेले असतात, सार्वजनिक बांधकाम विभाग असेल किंवा जिल्हा परिषद, परंतु सध्या काही कॉन्ट्रॅक्ट लागले तुमचे पालखी मार्गाचे कॉन्ट्रॅक्टर असतील, वाळूवाले असतील, लोक 45 ते गाड्या घेऊन जातात, त्याच्यामुळे रस्ते आपले सगळे तुटतात म्हणजे नादुरुस्त होतात, मग याच्यावरती पर्याय काय? तर या लोकांनी जे आता रेल्वेचे प्रोजेक्ट असतील, महाराष्ट्र गव्हर्नमेंटचे प्रोजेक्ट असतील, त्यांच्याकडून रॉयल्टी वसूल करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जो कॉन्ट्रॅक्टर ओव्हरलोडेड गाड्या घेऊन जातो आहे त्या कॉन्ट्रॅक्टरने त्या ग्रामीण मार्गाचे रस्ते दुरुस्त करून देणं गरजेचं आहे. जर असं नाही केलं तर नियोजन मंडळाचे पैसे आपल्याला कमी पडतील. म्हणून शासनाचे जे काही अटी घातलेल्या असतात टेंडरमध्ये, की जर मोठ्या प्रमाणावर प्रोजेक्ट असतील 1,000 कोटी 500 कोटी, त्याच्यामध्ये कंडिशन असतात की जे उत्खननाच्यानंतर वाहतूक जिथे करता, मग मुरुप असेल, माती असेल किंवा खडी असेल, डांबर, तर त्या रस्त्याची दुरुस्ती त्या कॉन्ट्रॅक्टर करून देणं गरजेचं आहे. जर तो कॉन्ट्रॅक्टर करत नसेल तर त्यांनी जे उत्खनन केले त्याच्यामधून जी रॉयल्टी मिळते त्या रॉयल्टीमधून ते ग्रामीण मार्गात रस्ते करणं गरजेचं आहे, कारण माझ्या माहितीप्रमाणे 33% रक्कम त्या गावाला विकासासाठी द्यायची असते, परंतु आता रॉयल्टीज भरून घेतली जात नाही. स्थानिक ग्रामस्थांनी, तुम्ही पत्रकारांनी किंवा पदाधिकाऱ्यांनी तक्रारी केल्या तर त्याचं निरसन होत नाही. या ठिकाणी काय होतंय, दोन ब्रास वाळूट शेतकऱ्यांनी एखाद्या उचलली तर त्याच्यावरती कारवाई करा, पेट्रोल पंपवाल्याने 4 ब्रास मुरुंब उचलला की त्याच्यावरती कारवाई करा, म्हणजे सर्वसामान्य लोकांवरती कारवाई करत बसण्यापेक्षा अशा मोठ्या प्रोजेक्टवरती हात म्हणजे तुम्ही हात घालणं गरजेचं आहे किंवा त्याच्यावर निर्बंध आणणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर तो जो महसूल मिळेल, माझ्या माहितीप्रमाणे तो महसूल मिळेल कुठलेही ग्रामीणचे रस्ते असे नादुरुस्त राहणार नाहीत, चांगले डांबरी रस्ते होऊन जातील. म्हणून माझा म्हणण्याचा उद्देश होता की वाळू असेल किंवा आणि वाळूचं पाहिलं ना तर वाळूचे असे नियम आहेत की 6 ते 6:30 या 12 तासामध्येच उत्खनन करायचं असते, आणि तुमची मशनरी म्हणजे थोडक्यात पॉकलेन असेल इतर गोष्टी नदीपात्रात नेता येत नाही, त्यासाठी तुम्हाला मॅन्युअली ते उत्खनन करावं लागतं, फक्त ट्रॅक्टर आत गेला पाहिजे. पर त्या ठिकाणी तुम्ही पॉकलेन नेता, जेसीबी नेता, तुमच्या बोट नेताय, टिपर नेताय, हे योग्य नाही. त्याच्यामुळं काय होतं माहिती आहे का, पर्यावरणाला बी मारक राहते, जल जे प्राणी असतात त्याच्यामध्ये बी तेल वगैरे पडल्यानंतर ते मरतात, ह्या सगळ्या गोष्टी बघणं गरजेचं आहे. फक्त तुम्ही शेतकऱ्याला किंवा गरीब लोकांना तुम्ही त्रास देणार आणि मोठ्याचं संरक्षण करणार हे ठीक नाही, हे सध्या सोलापूरच्या अधिकाऱ्याकडून केलं जातं आहे. तरी अधिकाऱ्यांनी कुठंतरी थांबवणं गरजेचं आहे आणि वास्तविक पाताघ्यांना सर्वसामान्य जनतेची ग्रामस्थांची सोय करण्यासाठी त्यांना नेमलेलं आहे, परंतु ते मला सोलापूरमध्ये होताना दिसत नाही. तर या ठिकाणी प्राधान्याने अशा पद्धतीचं 2 नंबरचे धंदे असतील किंवा बेकायदेशीर धंदे असतील त्यांना अटकाव घालणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना किंवा ग्रामस्थांना दिलासा देणं गरजेचं आहे. जर समजा इथे यावरती उत्तर नाही मिळालं, कोणी कारवाई नाही झाली तर आपण विधानसभेमध्ये या संदर्भात आवाज होतो 100%. आमचे नेते माननीय अजितदादा पवार साहेब यांच्या आम्ही कानी घालू, सभागृहामध्ये सुद्धा हा विषय मांडू, कारण हे करणं, कारण हाच विषय आम्ही 1 वर्षापूर्वी नियोजन मंडळामध्ये घेतला होता, परंतु अधिकाऱ्यांनी 1 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारची त्याच्यावरती कारवाई करण्याचा प्रयत्न केला नाही. उलट शासनाने काय नियम घालून दिलेले आहेत, तलावातील तुम्ही मुरुम 3 मीटरपर्यंत उचलून तुम्ही रस्त्याला घ्यावा, गडकरी साहेबांचा तो विषय चांगला आहे की पाण्याचा साठा वाढेल, परंतु काही कॉन्ट्रॅक्टर म्हणून असं केलं जातं की 3 मीटरच्या ऐवजी 7 मीटर 8 मीटर 10 मीटरपर्यंत खुदाई केली जाते. त्याचं असं होतं की शेजारील शेतकऱ्यांच्या विहिरीचं पाणीसुद्धा त्यात आटलं जातं. कोणकोण कॉन्ट्रॅक्टर ब्लास्टिंग करतोय, ब्लास्टिंग केल्यानंतर त्याच्यामध्ये घरांना तडे जातात किंवा जे आपले बोर असतात ते बोर बंद पडले जातात, असे अनेक प्रकार असे ग्रामस्थांनी किंवा मी स्वतःसुद्धा तक्रार केले आहेत. पाठीमागील 1 वर्षामध्ये महसूल डिपार्टमेंटकडून कुठल्याही प्रकारची कारवाई केली गेली नाही. फक्त अजून वारंवार मी सांगतोय की सर्वसामान्यांना महसूल डिपार्टमेंटचा त्रास होतोय, तर महसूल डिपार्टमेंटनी गरीब सोडून हे धंदांडे धरणं गरजेचं आहे, कारण त्यांची जबाबदारी ही सर्वांना समान न्याय देण्याची जबाबदारी, पण ती घडत नाही. याचा अर्थ माझ्या माहितीप्रमाणे पालकमंत्र्यांनी गेल्या वर्षी सुद्धा नियोजनामध्ये कलेक्टरांना आदेश दिले होते की आमदार साहेबांनी जो विषय मांडलेला आहे त्याच्यावरती लवकरात लवकर तुम्ही मिटिंग घेऊन कारवाई करा, परंतु त्या नंतर घडलेलं नाही, परंतु पालकमंत्री त्यांचं काम त्यांनी केलं.